सुरू करूया आपली चौथी फेरी। ही जराशी आगळी वेगळी फेरी आहे। तुमच्या समोर टेबलावर तुम्हाला 2 पाकिटं दिलेली आहेत। प्रत्येकावर 1 व 2 असा मजकूर लिहिलेला आहे। या पाकिटांमध्ये काही शब्द आहेत। ते शब्द वापरून तुम्हाला लघुकथांवर आधारित एक वाक्य तयार करायचं आहे आणि ते इथं सर्वांना वाचून दाखवायचं आहे। समजा तुमचं वाक्य आम्हाला ऐकू आलं नाही तर ते तुम्हाला लिहून दाखवावं लागेल। या सर्वासाठी तुम्हाला मिळणार आहेत 30 सेकंद आणि प्रत्येक बरोबर वाक्य तुम्हाला मिळवून देणार आहेत 5 गुण। सुरू करूया टीम कुसुमाग्रज पासून। तुमचा वेळ सुरू होतोय आता। सर्वत्र मडकईच्या घरात आता विजेते होते। पुन्हा एकदा म्हणा। सर्वत्र मडकईच्या घरात आता विजेचे होते। उत्तर चुकलेलं आहे। बरोबर उत्तर आहे मडकईच्या घरात आता सर्वत्र विजेचे दिवे होते। टीम पणजी तुमचा वेळ सुरू होतो आता। सांगा। मडकं येऊन मी परतताना वाचा बसल्यासारखा गप्पच होतो। पुन्हा एकदा म्हणा। मडकं येऊन मी परतताना वाचा बसल्यासारखा गप्पच होतो। जरा चुकलंय तुमचं उत्तर। बरोबर उत्तर आहे मडकईहून परतताना वाचा बसल्यासारखा मी गप्पच होतो। तसंच आहे ना लघुकथामध्ये। टीम गोवा तुमचा वेळ सुरू होतो आता। आमच्या या घराभोवती चारी बाजूला गर्द झाडी होती। उत्तर जरा चुकलेलं आहे पुन्हा। आमच्या या घराभोवती चारी बाजूला झाडी गर्द इतकंच हे वाक्य आहे। नाही ना। बालकवी तुमचा वेळ सुरू होतो आता। तुमची वेळ संपलेली आहे। बालकवी तुमचं उत्तर। दिवसा उजेडी एरवी आसपास परिसर परिचित दिसे परंतु। उत्तर चुकलेलं आहे आणि बरोबर उत्तर आहे परंतु एरवी दिवसा उजेडी आसपास परिचित परिसर दिसे। दुसरं पाकिट उघडूया। सुरुवात करूया बालकवी पासून। तुमची वेळ सुरू होते आता। अर्थात पूर्वीच्या एकत्र कुटुंबात पै पाहुणा हा सहज खपायचा। उत्तर अगदी बरोबर आहे। तुम्हाला मिळतात 5 गुण। टीम गोवा तुमची वेळ सुरू होते आता।
हरितात्यांचे छत्र्यांचे ते दुकान कुत्र्यांच्या छत्र्याहूनही कमी दिवस चालले असावे. उत्तर जरासं चुकलेलं आहे. बरोबर उत्तर आहे हरितात्यांचे ते छत्र्यांचे दुकान कुत्र्यांच्या छत्र्याहूनही कमी दिवस चालले असावे. टीम पणजी, तुमचा वेळ सुरू होतो आता. तुमची वेळ संपलेली आहे. टीम पणजी, उत्तर सांगा. ती ह्या जगात राहणाऱ्यांची मिरवणूक नव्हती. पुन्हा एकदा सांगा. ती ह्या जगात राहणाऱ्यांची मिरवणूक नव्हती. उत्तर चुकलेलं आहे. बरोबर उत्तर आहे ती मिरवणूक ह्या जगात राहण्याची नव्हती. टीम कुसुमाग्रज, तुमचा वेळ सुरू होतो आता. आम्ही त्यांना त्या हरितात्यांच्या जागृत समाधीतून मोठेपणी बाहेर खेचले नाही. उत्तर अगदी चुकलेलं आहे. बरोबर उत्तर आहे मोठेपणी हरितात्यांच्या त्या जागृत समाधीतून आम्ही त्यांना बाहेर खेचले नाही. याचबरोबर चौथी फेरी इथेच संपते. वळूया 5व्या फेरीकडे, पण त्या अगोदर पाहूया की स्कोर बोर्ड काय म्हणतं ते. टीम कुसुमाग्रज आहे 30 गुणांवर, टीम पणजी 0, टीम गोवा 30 गुणांवर व टीम बालकवी 25 गुणांवर. सुरू करूया 5वी आणि अंतिम फेरी. हा एक बझर राऊंड असणार आहे. या फेरीचे नियम तुम्हाला समजवते. प्रश्न पूर्ण ऐकून झाल्यावरच बझर वापरा. प्रत्येक बरोबर प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देणार आहे 5 गुण आणि जर तुम्ही चुकीचं उत्तर दिलं तर तुमचे 5 गुण वजा होतील. सुरू करूया. पहिला प्रश्न असा आहे, भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता? टीम पणजी. हॉकी. उत्तर अगदी बरोबर आहे. तुम्हाला मिळतात 5 गुण. दुसरा प्रश्न असा आहे, बुद्धिबळामध्ये पहिल्यांदा विश्वविजेता पदाचा मान कोणत्या भारतीय बुद्धिबळपटूला मिळालेला? टीम गोवा. विश्वनाथन आनंद. उत्तर अगदी बरोबर आहे. तुम्हाला मिळतात 5 गुण. तिसरा प्रश्न असा आहे, कोणत्या भारतीय महिला धावपटूने ऑलिम्पिकमधील कांस्य पदक सांगा? बालकवी. पी.टी. उषा. उत्तर तुमचं बरोबर आहे. तुम्हाला मिळतात 5 गुण. चौथा प्रश्न असा आहे, कोणत्या क्रीडा प्रकारात भारताने आतापर्यंत सर्वाधिक ऑलिम्पिक सुवर्ण पदके जिंकली आहेत? टीम गोवा. हॉकी. उत्तर अगदी बरोबर आहे. तुम्हाला मिळतात 5 गुण. पाचवा प्रश्न असा आहे, फुटबॉलचे विश्वविजेतेपद सध्या कोणत्या देशाकडे आहे? टीम पणजी. स्पेन. उत्तर अगदी बरोबर आहे. तुम्हाला मिळतात 5 गुण. या फेरीतील शेवटचा प्रश्न असा आहे, टेनिसमध्ये ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकणारा भारतीय टेनिसपटू कोण? प्रश्न पुन्हा एकदा ऐका. टेनिसमध्ये ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकणारा भारतीय टेनिसपटू कोण?
माहीत नाही कोणाला? उत्तर आहे लिएंडर पेज. याचबरोबर आपली 5वी आणि अंतिम फेरी इथेच संपते. पाहूया स्कोरबोर्ड काय म्हणतो ते. टीम पणजी आहे 10 गुणांवर. टीम बालकवी आहे 30 गुणांवर. टीम कुसुमाग्रज आहे 30 गुणांवर. आणि टीम गोवा आहे 40 गुणांवर. टीम गोवा, तुमचं अभिनंदन. तुम्ही पुढील टप्प्यात पोहोचलेला आहात. टीम बालकवी आणि टीम कुसुमाग्रज तुमच्यामध्ये टाय झाल्यामुळे आपण आता टाय ब्रेकर खेळणार आहोत. तर टीम गोवा आणि टीम पणजी, तुम्हाला ह्या प्रश्नांची उत्तरं द्यायची काही गरज नाही आहे. टीम बालकवी आणि टीम कुसुमाग्रज हा बझर राऊंड असणार आहे, तेव्हा प्रश्न नीट ऐकून उत्तर द्या. मग महाराजांनी तिला डॅश दिली आणि परत कल्याणला पाठवलं. टीम बालकवी, साडी चोळी. उत्तर बरोबर आहे. तुम्हाला मिळतात 5 गुण. अभिनंदन बालकवी, तुम्ही अंतिम भागात पोहोचला आहात. याचबरोबर मराठी प्रश्नमंजुषेचा दुसरा भाग इथेच संपला. भेटूया पुढील अंतिम भागात. तोपर्यंत लिहित राहा, वाचत राहा आणि बोलत राहा मराठी व इतर भाषा देखीलही.